यानंतर आमच्या शाळेच्या वतीने कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी व मंचावरील मान्यवरांचा सत्कार समारंभ होत आहे. आदरणीय पृथ्वी सिंग भैयाकडे, विश्वस्त कर्मयोगी आबासाहेबांकडे शैक्षणिक समूह यांचा सत्कार आमच्या शाळेचे प्राचार्य आदरणीय श्री दसपुते सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करते. माननीय श्री पृथ्वी सिंग भाया काकडे यांचे पेन्सिल रेखाचित्र या ठिकाणी विद्यालयाचे कला शिक्षक श्री शीतल कुमार गोरे सर यांनी बनवलेले आहे. मी गोरे सर यांना विनंती करते की त्यांनी हे स्टेज वर यावं. सत्काराचं स्वरूप आहे शाल, श्रीफळ, बुके आणि रेखाचित्र. संजयजी कळमकर सर यांचा सत्कार आपल्या शाळेचे संस्था प्रतिनिधी आदरणीय अनिल मगर सर यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. सत्काराचं स्वरूप आहे शाल, श्रीफळ, बुके. माननीय डॉक्टर संजयजी कळमकर यांचे रेखाचित्र श्री गोरे गोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता दहावी की विद्यार्थिनी कुमारी समीक्षा उंद्रेने रेखाटलेले आहे. मी या गुरु शिष्याच्या जोडीलाही विनंती करते की त्यांनी स्टेज वरती यावं. आदरणीय श्री संजयजी कळमकर सुप्रसिद्ध ग्रामीण साहित्यकार हे स्वतंत्र शैलीचे कथाकथनकार आहेत. आतापर्यंत महाराष्ट्रभर त्यांचे 1000 वर कार्यक्रम झालेले आहेत. त्यांच्या या साहित्यिक कामगिरीमुळे त्यांना अनेक साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळालेली आहे. धन्यवाद सर. यानंतर पुढचा सत्कार आहे आदरणीय श्री यतिनी नमदार सुप्रसिद्ध युवा सिने अभिनेते यांचा सत्कार आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पृथ्वी सिंग भैया यांनी करावा असं मी त्यांना विनंती करते. माननीय श्री जतिनी नमदार यांचेही रेखाचित्र या ठिकाणी आमच्या शाळेचे कला शिक्षक श्री शीतल कुमार गोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता 11वी शाळेचा विद्यार्थी शिवम कानडे याने बनवलेले आहे. मी या गुरु शिष्याच्या जोडीलाही या ठिकाणी स्टेजवर आमंत्रित करते. जतीन इनामदार यांचा अल्पसा परिचय असा आहे की 5वी ते 12वी पर्यंत ते आपल्या शाळेतील विद्यार्थी आपल्या समूहातील विद्यार्थी आहेत. तसेच BA यामध्ये त्यांनी नाट्यशास्त्र या पदवी मध्ये केलेलं आहे. जवळजवळ 17 नाटकामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. आठपिडा नाईट्स, तसेच सरला कुटी आणि मोठ्या चित्रपटामध्ये अबू या मोठ्या चित्रपटामध्ये ते लवकरच झळकणार आहे.